नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, आज एक बऱ्याच दिवसांनी मालवणी कविता ऐकूया। कवितेचे शीर्षक असा, कोकण फक्त आमचाच असा। आपण कोकणात जातो तेव्हा बघतो प्रत्येक वळणावर रस्त्यावर येवा कोकण आपलाच असा असं लिहिलेलं असतं। हे असे जागोजागी बोर्ड लावून झाला काय, हे बोर्डाने तसं नाही, पण त्यात आपली बेफिकिरी किंवा बेजबाबदारी किंवा थोडा निष्काळजीपणा, जो माणूस कोकणात गेलो तो कोकण आपलंच समजायला लागलो। अगदी सिंधुदुर्ग जिल्हाच नाही तर रत्नागिरी जिल्हा असू दे किंवा आणखीन रायगड जिल्हा, थोडी बहुत परिस्थिती सगळी तशीच आहे। आज कोणत्याही शहरात गेलात, अगदी सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं म्हटलं तर मालवण, देवगड, कुडाळ, कणकवली, जे काय सावंतवाडी, जवळपास अर्धी दुकानं बिगर मालवणी माणसांची आहेत किंवा बिगर मराठी माणसांची आहेत। काही वर्षापूर्वी जसं मुंबईत घडला, एक धंदा तो एका प्रांतातनी तो वाटूनच घेतला। जसे गॅरेज आहेत तर ते सगळे सरदार लोक आहेत, मिठाईची दुकानं आहेत तर ते बरेच मारवाडी लोक आहेत, किंवा पानाच्या गाद्या वगैरे छोट्या आहेत त्या, आणि हे बाहेरचे सगळे फेरीवाले ते UP बिहारकडचे लोक आहेत। तसंच अगदी म्हणजे कोकणात होतं आहे किंवा झालं आहे, आणि त्याला जबाबदार तेच नाही आहेत, तर त्यांची चिकाडी आणि आपली बेजबाबदारी आहे। आत्ता अगदी मी गेल्या आठवड्यात गावी जाऊन आलो, कोकणात जाऊन आलो। आमच्या तारकर्ली गावी काही कलम वगैरे नाही आहेत, खूप समुद्र नदीजवळ असल्यामुळे झाडं झुडपं नाही आहेत, पण मी जेव्हा बहिणीच्या गावी गेलो होतो तिथे हापूसची बरीच बागायती कलमं आहेत। तिथे एवढी मोठी फळं होऊनसुद्धा ती खाली पडत आहेत। तर मी तिथे विचारलं की हे काढत का नाही आंबे, तर म्हणाले इथे माणसं नाहीत। बघा, इथे एप्रिलला सुरुवातीला मार्चला 1000 रुपये डझन होते हापूस आंबे, ते पण एवढी छोटी फळं मिळतात। तिथे एवढी मोठी फळं ते खाली पडतात। दुर्दैव आहे आपलं की तिथे माणूस नाही, आंबे काढायला वरती माणूस नाही। तसंच माड बागायती आहेत, माडावर चढायला माणूस मिळत नाही। आज एका माडावर चढायला साधारण 70 रुपये घेतात, तरी ते माणूस मिळत नाही। अशी परिस्थिती काय आली? आणि मग आमचीच लोक म्हणतात की आमचं उत्पन्न, आम्हाला काही काम मिळत नाही, काम करतच नाही, तर काम कसं मिळणार? आणि ते काम करत नाही म्हणून मग बाहेरची लोक येतात। अगदी UP बिहार का दक्षिणेकडचीच नाही, तर आज जे मोठे कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार आहेत, बागायतीदार आहेत, त्याने आज नेपाळची माणसं आढळत गेली। काही वर्ष नेपाळवरून माणसं इथे आंबे काढायला येतात। का आपल्याकडे माणसं नाहीत? आपल्या माणसांनी ते काम करता का म्हणे, आणि मग आपण रडून त्याचा काय फायदा नाही ना, उपयोग नाही। मागच्या एका आपलं विमानतळ सुरू झालं तेव्हा मी एक कविता टाकली आहे। त्या कवितेच्या निवेदनात मी सांगितलं आहे मालवणच्या हॉस्पिटलचा किस्सा, तो परत सांगत नाही। पण तिथे एक भैया आणि सुतार हे 2 UP वाले आले, तेव्हा मी त्या विचारलं, तिथे जी रिसेप्शनिस्ट होती तिला विचारलं की तुम्ही आपल्या माणसांना का नाही सांगत? तर म्हणाले येतच नाहीत, हे येतात पटकन काम करतात जातात। तसं प्रत्येक छोट्या मोठ्या कामाला सगळे आपली माणसं ती करतच नाही काम, आणि असं दुर्दैव आहे। तर त्यामुळे काय असं होतं, दुसऱ्याचं फावतं म्हणजे, तर ती आपण तशी संधी देता कामा नये। तोच आजचा विषय कवितेचा आहे। येवा कोकण आपलाच असा नाही, कोकण फक्त आमचाच असा, असा म्हणा, असा लिहा आणि असेच वागा, तेच या कवितेत सांगायचा प्रयत्न केले। कविता ऐकूया आता। कोकण फक्त आमचाच असा। मुंबई मराठी रवली नाही, कारण आम्ही नाही होतो दक्ष। मुंबई मराठी रवली नाही, कारण आम्ही नाही होतो दक्ष। कोकण हातचा निष्ठच चालला, खया तुमचं लक्ष। कोकण हातचा निष्ठच चालला, खया तुमचं लक्ष। बघा आता, बोरवेल खणूक आंध्रावाले, आता घरोघर बोरवेल झाल्यात ना, बोरवेल खणूक आंध्रावाले, सुतार प्लंबर कामाक भैया इले। बोरवेल खणूक आंध्रावाले, सुतार प्लंबर कामाक भैया इले। गौंडी लमाणी, हॉटेल मालक मद्रासी मारवाडी, है मिठाईवाले। गौंडी लमाणी, हॉटेल मालक मद्रासी मारवाडी, है मिठाईवाले। व्यापाराच्या निमित्ताने इंग्रजीले हे गिरवतात त्यांचंच कित्तो। पूर्वी भारतावर ज्यांनी राज्य केले इंग्रजांनी, ते कसे आलेले?
व्यापाराच्या निमित्ताने. व्यापाराच्या निमित्ताने इंग्रजीले हे गिरवतो त्यांचोच कित्तो, धंदो उदीक करता करता कोकण्यांचोच यांच्यानी कापलो पत्तो. बरोबर आहे ना. बोरवेल खणूक आंध्रावाले, सुतार प्लंबर कामाक भैया इले, गौंडी लमाणी, हॉटेल मालक मद्राशी, मारवाडी है मिठाईवाले. व्यापार निमित्तान इंग्रजीले हे त्यांचोच कित्तो गिरवतात. व्यापार निमित्तान इंग्रजीले हे गिरवतात त्यांचोच कित्तो, धंदो उदीक करता करता कोकण्यांचोच यांच्यानी कापलो पत्तो. हॉटेल बेकरी हार्डवेअर बांधकाम. हॉटेल बेकरी हार्डवेअर बांधकाम नाहीतर असांदे मासेमारी. हॉटेल बेकरी हार्डवेअर बांधकाम नाहीतर असांदे मासेमारी. हरेक धंद्यात उपरे घुसले, स्थानिकांची होता उपासमारी. हातात कोंबून पैशाचा गड्डा. हातात कोंबून पैशाचा गड्डा, 7-12 नाव लावतात चड्डा. हातात कोंबून पैशाचा गड्डा, 7-12 नाव लावतात चड्डा. शर्मा वर्मा मेहता स्वामी जमिनीचे मालक होतात छेडा. घरा जमिनी घेऊन त्यांनी घेतल्या ताब्यात बाजारपेठा. घरा जमिनी घेऊन त्यांनी घेतल्या ताब्यात बाजारपेठा. वस्ती त्यांची वाढता सगळ्यातच, मग ते मागतील वाटा. वस्ती त्यांची वाढता हा, मग सगळ्यातच ते मागतील वाटा. संख्याबळावर पुढे ते होतील नगरसेवक आणि आमदार. आता हे हास्यास्पद वाटतात, पण शक्य आणखी 20-30-50 वर्षांनी. संख्याबळावर ते पुढे होतील नगरसेवक आणि आमदार. नगराध्यक्षा खुर्चीत बसाल एखादो मुत्तुस्वामी गुलजार. संख्याबळावर ते पुढे होतील नगरसेवक आणि आमदार. नगराध्यक्षा खुर्चीत बसाल एखादो मुत्तुस्वामी नाहीतर गुलजार. बस झाला आता येवा कोकण आपलाच असा. बस झाला आता येवा कोकण आपलाच आता. आता म्हणा येवा, फिरा, जेवा, खावा आणि परत जावा, कोकण फक्त आमचाच असा. बस झाला आता येवा कोकण आपलाच असा. आता म्हणा येवा, फिरा, जेवा, खावा आणि परत जावा, कोकण फक्त आमचाच असा. कोकण फक्त आमचाच असा. कोकण फक्त आमचाच असा. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपल्या मित्रमंडळींना कविता शेअर करा, म्हणजे इतरांना ते कळेल. आणि तुमचे जे काय अनुभव असतील तर ते कमेंटमध्ये अवश्य द्या. आता परत भेटूया एक जागतिक पर्यावरणाविषयी. धन्यवाद.